जय भीम मित्रांनो, मी अनिरुद्ध स्वागत करतोय आमच्या यार मोबाईल पियानो या यूट्यूब चॅनलवरती। आशा करतोय आपण सर्वजण मजेत असाल। आज आपल्यासाठी घेऊन आलोय सोन्या मोत्याची माळ या अल्बमचं सुखाने राहू दे माझ काळमणी हे गीत। गायक आहेत मिलिंद शिंदे सर, म्युझिक दिले हर्षद शिंदे सरांनी आणि या गाण्याचे लिरिक्स प्रल्हाद शिंदे सर यांनी म्हटलेलं आहे। आजचं गाणं हे एफ स्केलमध्ये राहणार आहे, मात्र नॅचरल मायनर स्केलमध्ये। तर आता ती कशी वाजेल बघा। ओके, तर चला सुरुवात करूया। आजच्या गाण्याला स्टार्टिंग म्युझिक नाही। गायक काय करतात, मिलिंद शिंदे सर काय करतात, सोन्या मोत्याची माळ गळी बांधू कुणी, हळूवारपणे ही ओढ म्हणून गाण्याला सुरुवात करतात। तर आपण डायरेक्ट मुकडा बघणार आहोत, जिथे 2 लाईन्स राहतील। त्याच्यानंतर अंतरा म्युझिक 2 पार्टमध्ये, नंतर अंतराला सुरुवात होईल, 2 ओळी होतील, एक फिलर येईल। परत पहिली ओळ जी आहे तिचे नोट्स थोडे वेगळे राहतील, दुसरी ओळ, तिसरी ओळ आणि अंतरा फिनिश, गाणं फिनिश। तर चला सुरुवात करूया। मुकळ्याची पहिली ओळ, सोन्या मोत्याची माळ गळी बांधू कुणी, रेग्युलर स्पीडमध्ये बघा। एका बोटाने बघा। सोन्या मोत्याची माळ गळी बांधो कुणी। दुसरी ओळ आहे, सुखाने राहू दे माझ काळमणी, रेग्युलर स्पीडमध्ये बघा। एका बोटाने बघा। सुखानं राहू दे माझ काळमणी। त्यानंतर सुरुवात करूया अंतरा म्युझिकला। पहिलं पार्ट फ्लूटमध्ये राहणार आहे, रेग्युलर स्पीडमध्ये बघा। एका बोटाने बघा। त्यानंतर दुसरा पार्ट बघा, रेग्युलर स्पीडमध्ये। एका बोटाने बघा। सुरुवात करूया अंतऱ्याला। पहिली ओळ आहे, परदेसी साहेब जाताच्या ग, रेग्युलर स्पीडमध्ये बघा। एका बोटाने। परदेसी साहेब जाताच ग। त्यानंतर दुसरी ओळ आहे, आठवबाई मजला होतोच ग, रेग्युलर स्पीडमध्ये बघा। एका बोटाने बघा। आठव बाई मजला तो होतोच ग। त्यानंतर एक फ्लूटचे फिलर येतोय, ते बघा रेग्युलर स्पीडमध्ये।
एका बोटाने बघा. त्यानंतर पहिल्या ओळी ज्या आपण बघितल्या, परदेशी साहेब जाताच ग आणि आठवबाई मजला तो होतोच ग, ह्या ओळी रिपीट होतात. तर परदेशी साहेब जाताच ग ही जी पहिली ओळ आहे त्याचे नोट्स थोडेसे बदलतात, तर ते बघा. एका बोटाने बघा. परदेशी साहेब जाताच ग चे नोट्स जुनेच राहतील. ग. ओके. त्यानंतर आठवबाई मजला तो होतोच ग, पहिल्या वेळी आपण जसं वाजवलं तसंच वाजवायचं. त्यानंतर अंतराची शेवटची ओळ बघा. न दिसता ग मला रात वाटे सुनी. आता ही जी ओळ आहे ती आणि सोन्या मोत्याची माळ गडी बांधू कुणी या ओळी सेम आहेत, पण सोन्या मोत्याची माळ गडी बांधू कुणी आपण इथून सुरुवात केली होती. गाण्याच्या मुखड्याची पहिली लाईन सोन्या मोत्याची माळ, आणि आता अंतराची ही जी शेवटची लाईन आहे ती आपण न दिसता ग मला रात वाटे सुनी इथून सुरुवात करणार आहोत. आणि आपली जी दुसरी ओळ होती आठवबाई मजला तो होतोच ग, ते इथे संपली होती. ग इथे आला होता. होतोच ग. आता न दिसता ग मला रात वाटे सुनी अंतराची तिसरी ओळ बघा रेग्युलर स्पीड मध्ये. एका बोटाने बघा. न दिसता ग मला रात वाटे सुनी, आणि त्यानंतर टायटल सुखाने राहू दे माझ काळमणी.